आणि ही मच्छी बनवते. आपल्याकडे सुरमई असतं ना तशी, पण मी जरा ग्रीन हिरवी मिरचीच्या पेस्टने बनवते, तर अजून टेस्ट लागतं त्याला. ते ऑरेंज कलरची असतं, का सॅमन बोलतात, SALMON. तर अदिती कॅन आय हॅव अ स्पून प्लीज. तर ही अशी दिसतली, ही अशी ऑरेंज कलरची दिसता, हे बघा तुमका. आणि याची स्किन कशी सुरमईसारखीच असतं, चांगले जाडो पीस असतात. हे बघा पीस दाखवते तुमका, कापून आणलं आहे आज आणि आता मसाला लावून ठेवून गेलं आहे. हे बघा एवढं जाडो पीस असतात. हे बघा हे दिसलं. आणि तेल असं तेलायचं, ह्याने दाखवते तुम्हाला, वापरत होते. हे बघा दिसलं, एवढी जाडी असते ती. तर आता मी आता ही पेस्ट वर लावतले, पण तुमका दाखवूचा म्हणून ती पेस्ट काढली. आतमध्ये अशी ऑरेंज कलरची फिश असतात ती. हे बघा आणि एकदम सॉफ्ट असतात, लगेच फ्राय होते, वेळ नाही लागत तिका फ्राय होत. तर आज आमचं मासे खावचं प्लान हा. आणि लाव दाखवतलंय आधी, या बघा पेस्ट दाखवतलंय. ठीक आहे, नंतर दाखवतोय. पण आधी इकडचं कसा असा लंडनचा तसं काय दाखवूचा असा ना व्हिडिओ घेऊचा. चला आता पूर्ण कुक झाला की मग तुमका मी दाखवते कसा फिश कुक होतला. आणि आता सूर्यनारायणाचे पण घराच्या बाहेर दर्शन करूच. माझं गाव, मी फोंडेकरी नसे, माझे वडील फोंड्याचे, सावंत पटेल आम्ही. तुम्ही फोंड्यात गेला सावंत पटेलवाडी विचारायचं, चव्हाट्यावर आमचं देऊळ असा, देवळासमोर माझं घर असा. तर मी फोंडेकरीन, पण नंतर मी साठमीन झालंय, सरमळची साठम. आता का फिरूचा वाका, एक मिनिट, आत्ताच ठेवलंय, फिरवून का उपयोग नाही, परत ते सगळं मसाला नाही लागतं. आता थोड्या वेळात मी परत लाईव्ह येतले.